निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे कथा भगिनी निवेदितांच्या। लेखिका दीपाली कात्रे, अभिवाचन ऋतुजा पंढरपुरे, योगेश सप्रे। तुझ्या सेवेसाठी। देवा, माझं बाळ सुखरूप जन्मास येऊ दे, ते मी तुझ्या सेवेसाठी तुझ्या चरणी अर्पण करीन। मेरी मनातल्या मनात ईश्वराचा धावा करत होती। ती घाबरली होती, काळजीत होती। तिला आता बाळ होणार होतं ना। तिचे यजमान तिला समजावत होते, मेरी, काळजी कशाला करतेस? सारा भरवसा ईश्वरावर ठेव, शांत रहा। उत्तर आयर्लंडमधील छोट्याशा डुंग्यानन गावातील ही घटना। हिवाळ्याचे दिवस, थंडगार वातावरण। बाळ जन्माला येणार म्हणून मेरी खुश होऊन पोटावर सारखा हात फिरवत होती। कोणी भाग्यवान येणार घरी म्हणून आनंदात होती, पण भीती वाटू लागली। हे बाळ व्यवस्थित असेल ना? मेरीने धावा सुरू केला आणि तो सत्यात उतरला। 28 ऑक्टोबर 1867ची पहाट। नीरव शांतता, फुलांचा मंद सुगंध पसरला होता। क्षितिजावर सूर्याच्या आगमनाची चाहूल आणि अशा रम्य वेळी मेरीने एका गोंडस, सुदृढ, निळ्या डोळ्यांच्या मुलीला जन्म दिला। मेरी आणि सॅम्युअल नोबल यांच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले। चेहऱ्यावर हास्य फुलवणारी छोटी कळी हळूहळू सुगंध पसरवणाऱ्या पुष्पात पूर्णपणे विकसित झाली। हीच मार्गारेट एलिझाबेथ नोबल। मार्गारेटनं सारं जीवन भारतातील समाजाच्या सेवेसाठी समर्पित केलं। आपले गुरु स्वामी विवेकानंद यांच्या पायाशी सारे कर्तृत्व अर्पण करणारी, भारताच्या सर्व उणीवा, कमतरता, अज्ञान, भ्रामक समजुती आपल्या मानणारी, गुरूंच्या आदेशानुसार कोणीही काहीही बोलले तर प्रतिक्रिया न देणारी, भारताशी पूर्ण तादात्म्य पावलेली, आपल्या हृदयातील प्रेमाचा वर्षाव भारतीयांवर करणारी, भारत माझा देश आहे असं म्हणणारी, हीच ती भगिनी निवेदिता। खेळातून शिक्षण। मार्गारेटनं 1892 मध्ये स्वतःच एक विद्यालय सुरू केलं। पेस्टॉलॉजी आणि फ्रोबेल ह्या दोन मानसशास्त्रज्ञांनी मुलांना कसं शिकवावं ह्या शिक्षण पद्धतीचा मार्गारेटनं अभ्यास केला। अशी अभिनव शिक्षण पद्धती मार्गारेटनं शाळेत सुरू केली। मुलांनी खेळातून, निरीक्षणातून आणि अनुकरणातून शिकलं पाहिजे, हेच ते रचनावादी शिक्षण। मार्गारेट वर्गात आली। हळुवारपणे मुलांना म्हणाली, आपण सकाळपासून मैदानावरच जायचं आहे, कोणीही वर्गात बसणार नाही हं? का पण? उंच अशा गिलेनं विचारलं। आज मैदानात वस्तू आपल्याशी बोलणार आहेत। कोणत्या वस्तू ते तिथे गेल्यावर कळेल। मार्गारेटनं मोठी टोपली आणि त्यात भरपूर वस्तू घेतल्या, मैदानात मध्यभागी ठेवल्या आणि म्हणाली, मुलांनी टोपलीत हात घालून एक वस्तू डोळे मिटून काढायची। मुले नाचायलाच लागली। त्या टोपलीत फुलपाखराचं चित्र, झाडांच्या बिया असलेल्या पिशव्या, वही, भाषेचं पुस्तक, विविध रंगांची पानं, विविध फळं, लाकडाचे ठोकळे, मातीचे अनेक मणी, ब्रश, विविध आकारांचे दगड, फुलांचे गुच्छ, अशा अनेक वस्तू होत्या। आपल्या हातातील वस्तूचं निरीक्षण करण्यासाठी मुलांना वेळ दिला होता। थोड्या वेळानं सगळी मुलं एकत्र आली। एक एक मुलगा मुलगी बोलायला लागली, कारण ही वस्तू तुमच्याशी काय बोलली असा हा खेळ होता। लीरा नावाची चाक्षाण मुलगी आता उभी राहिली, म्हणाली,
माझ्या हातात छोटी वही आहे. ती वही मला म्हणाली, माझ्यावर लिहित जा. दररोज तुमच्या वर्गात जे सांगतात ते माझ्या पानावर लिही आणि त्याचे छोटे चित्र काढ. मार्गारेट हसली आणि म्हणाली, आता ही वही तुझी, लिही बरं का. मुलांना मोकळ्या वातावरणात आणलं, खेळू दिलं. या वेगळ्या खेळामुळे विद्यार्थी कृती करून त्यांच्या मनातलं बोलू लागले. एकदा तर तिनं डोंगरावर नेलं मुलांना. मोठ्या झाडांची उंची मोजायला सांगितली. दुपारी त्या झाडांची सावलीसुद्धा मोजली आणि शाब्दिक गणितांची स्पर्धा सुरू झाली. दर शनिवारी तलावाकाठी बसून चित्र काढण्याचा आनंद विद्यार्थी लुटत असत. सर्वांची चित्र काढून झाली आणि मार्गारेटनं ती चित्र एका दोरीला अडकवली. सगळी चित्र वाऱ्यामुळे डोलू लागली. मार्गारेटनं मार्कला जवळ बोलावलं आणि विचारलं, तुझं चित्र दाखव. मार्कनं आपल्या चित्राकडे बोट दाखवलं. काय काढलंस तू? उंच झाड? हो, ही तलावाकाठची झाडं खूप उंच आहेत आणि त्यांनी आपल्या फांद्या बाजूच्या फांद्यांमध्ये गुंफल्या आहेत. म्हणजे एकमेकांचा हात धरलाय का? मार्कनं डोळे मिचकावले आणि पटकन म्हणाला, हो, ती झाडं एकमेकांचे मित्र आहेत. आम्ही पण मित्रच ना. म्हणजे हातात हात घालून तुम्हाला मोठं व्हायचं आहे तर. मार्गारेट एका झाडाच्या फांदीला धरून उभी होती. तिला वाटलं, निसर्गाच्या जवळ गेलं तर एक एक गुण शिकता येतो. मुलांनी आज सहकार्य हा गुण शिकला आहे. माझी मुलं हुशार आहेतच. ज्या जागेत ती खेळतात त्या जागेचा परिणाम होतोच. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.